आता महाराष्ट्र अनलिमिटेडच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकारणातली मोठी घडामोड पाहूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व सहकारी मंत्र्यांना तत्काळ मुंबईमध्ये हजर राहण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यामुळे मुंबई बाहेर असणारे मंत्री तत्काळ मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. आज दुपारी 1 वाजण्यापूर्वी सर्व मंत्री मुंबईमध्ये हजर राहणार आहेत आणि तसे आदेशच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या सर्व सहकारी मंत्र्यांना तत्काळ मुंबईमध्ये हजर राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. त्यामुळे मुंबई बाहेर जे काही मंत्री आहेत ते तत्काळ मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. आता तातडीनं इतक्या सर्व मंत्र्यांना मुंबईमध्ये एकत्र बोलवण्याचं कारण काय याची आपण माहिती घेऊच. मात्र आत्ताची सगळ्यात मोठी बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातली ती म्हणजे आज दुपारी 1 वाजण्यापूर्वी सर्व मंत्र्यांना मुंबईमध्ये हजर राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांचे. अधिक माहिती जाणून घेऊयात. उदय जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, काय कारण इतक्या तातडीनं सगळ्या मंत्र्यांना मुंबईमध्ये बोलावण्याचं? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी सध्या घडताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यात एक नवीन वळण जे म्हणताय किंवा नवीन घडामोड जी आहे ती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व सहकारी मंत्र्यांना म्हणजे शिवसेनेच्या मंत्र्यांना त्यांनी तत्काळ मुंबईमध्ये हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे सहकारी पक्षातले सर्व मंत्री आहेत जे मुंबईच्या बाहेर होते ते तत्काळ मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आज दुपारी 1 वाजण्याच्या आत या सर्व मंत्र्यांना मुंबईत हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. फक्त मुंबईत येण्यासाठी सांगितलेलं आहे, पण पुढची काय घडामोड आहे मात्र कशासाठी त्यांना मुंबईत बोलवले आहे हे मात्र अद्याप कोणाला सांगण्यात आले नाही. फक्त मुंबईमध्ये 1 वाजण्याच्या आत हजर राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही मोठी घडामोड जी आहे ती घडण्याची शक्यता आता व्यक्त झालेली आहे. पुढच्या काही वेळात या संदर्भात अनेक घडामोडी ज्या आहेत त्या एकामागे घडताना आपल्याला पाहायला मिळतील. बरं, मात्र कधी हे आदेश देण्यात आले सर्व मंत्र्यांना? हे आदेश काल रात्री 1 वाजण्याच्या सुमारास देण्यात आलेले आहेत. मध्यरात्री हे आदेश देण्यात आले, त्यानंतर सर्व मंत्री जे आहेत ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आज दुपारी 1 वाजण्याच्या आतमध्ये हे सर्व मंत्री जे आहेत मुंबईत हजर राहणार आहेत. अनेक मंत्री जे आहेत ते आता सध्या प्रवासामध्ये आहेत. सर्वजण मुंबईत पोहोचतील दुपारच्या आत आणि त्यानंतरच सर्व हजर झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याची समजते आहे. मात्र नेमकं या सगळ्यांना तात्काळ मुंबईत काय बोलवले आहे हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र मोठी राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या घडताना एका बरोबर एक दिसतंय आपल्याला. बरं, आपण उदय थोडंसं थांबवते कारण शिंदे गटातले सरकारमधले मंत्री शंभुराज देसाई हे आत्ता आपल्यासोबत फोनलाईनवरती जोडले गेलेत. शंभुराज देसाई, स्वागत तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये. मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना आदेश दिलेत आज दुपारी 1 वाजण्यापूर्वी मुंबईमध्ये जमायचं आहे, तुम्हाला कधी कळलं आणि काय कारण आहे त्यामागचं? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मराठा आरक्षण उपसमिती जी मंत्रिमंडळाची आहे त्या समितीची तातडीची बैठक दुपारी 1 वाजता मुंबईमध्ये बोलवलेली आहे. बरं, काल सुप्रीम कोर्टामध्ये जे आपलं रिव्ह्यू पिटिशन होतं राज्य सरकारचं त्या संदर्भातला निकाल माननीय सुप्रीम कोर्टाने काल दिला आणि त्या बाबतीत सीएम साहेब लगेचच ऍक्शन मोड मध्ये आले. त्यांनी तातडीनं आम्हाला सगळ्या म्हणजे मानतेच्या समिती प्रमुख चंद्रकांत दादा असतील, मी असेन, उदय सामंत साहेब असतील, दादाजी भुसे असतील, गिरीश महाजन साहेब असतील, रवी चव्हाण साहेब असतील, आम्ही जे सगळे 6-7 सन्मान्य म्हणजे सदस्य आहोत मराठा उपसमितीचे, तर आम्हाला सर्व दौरे रद्द करून 12 वाजेपर्यंत मुंबईत पोहोचा अशा पद्धतीचं माननीय सीएम साहेबांनी काल आदेश दिले. त्याप्रमाणे आम्ही आता ऑन द वे आहोत. बरं, सगळे दौरे आमचे रद्द करून आम्ही 12-1 वाजेपर्यंत मुंबईमध्ये पोहोचतोय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण टिकवायचं, आरक्षण हे मराठा समाजाला मिळालंच पाहिजे याच्यासाठी जे काय करावं लागल. काल देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी रात्री बोलताना सांगितलं की ऍडव्होकेट म्हणजे माजी न्यायमूर्ती भोसले साहेब आहेत, माजी न्यायमूर्ती गायकवाड साहेब आहेत, आपले बाकी सगळे लोक आहेत, त्या सगळ्यांशी आम्हाला मंत्र्यांना जबाबदारी दिलेली आहे त्यांच्याशी चर्चा करण्याची आणि आम्ही सगळेजण म्हणजे टॉप प्रायोरिटीनं हा विषय आजच्या आज ताबडतोब कशा पद्धतीनं तो रिव्ह्यू पिटिशन करायचं का काय करायचं, कशा पद्धतीनं हे मराठा आरक्षण मिळेल परत याच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची सगळी तयारी माननीय सीएम साहेबांची आहे. बरं, आणि शंभुराज देसाईजी, तुम्ही फक्त 6 मंत्री का बाकी इतरही मंत्र्यांना ताबडतोब बोलावण्यात आलंय असं काही आहे का? नाही, इतर माननीय मंत्री महोदयांना बहुतेक बोलवलंय का नाही मला त्याची माहिती नाही. कारण काय झालं, सीएम साहेबांचा फोन आला तेव्हा मी गावी होतो. माझ्या मतदारसंघामध्ये माझे आजोबा स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या पुण्यस्मरणाचे कार्यक्रम सुरू आहेत, गेली 3 दिवस झाले. बरं,
त्यामुळे मला बाकीच्या कोणाशी बोलता आलं नाही, पण समिती सदस्य जे आहेत त्यांच्याशी मी सगळ्यांशी बोललो रात्री उशिरा, आणि त्यांना तरी आम्ही निरोप दिलेला आहे. आता मी सीएम ऑफिसशी बोलतो, संपूर्ण मंत्रिमंडळातल्या सदस्यांना बोलवलेलं आहे का नाही त्याची जरा माहिती घेतो मग सांगतो मी. बरं, ही कुठे बैठक होणार आहे, किती वाजता होणार आहे, काय त्याबद्दल? आम्ही आता काय आहे, आम्ही सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहोत वर्षावरती. बरं, आता आम्ही जे मुंबईमध्ये पोहोचू ते थेट आम्ही वर्षावरच जाऊ, त्यामुळे बहुतेक बैठक सह्याद्रीवर होईल असं वाटतंय. बरं, आणि तुमच्यासोबत आणखी कोण कोण आहेत की ज्यांना निरोप गेलेले आहेत तातडीने येण्याचे? उदय सामंत साहेब पहाटे मुंबईमध्ये पोहोचले. मान्य चंद्रकांत दादा आता मुंबईतनं निघून 12:30 वाजेपर्यंत पुण्यातनं निघून मुंबईमध्ये येत आहेत. बरं, दादाजी भुसे साहेब मालेगाव मध्ये होते, माझं पहाटे त्यांच्याशी बोलणं झालं, ते देखील लवकर सकाळी निघून 12:30 वाजेपर्यंत मुंबईत पोहोचतो म्हटलेत. ओके, आता आम्ही सगळेजण 1:00 वाजेच्या 8 पोहोचतो सगळे मुंबईत. बरं, शंभुराज देसाईजी खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ज्या मंत्र्यांना बोलावलेलं आहे तातडीनं, ते शंभुराज देसाई सांगतायत त्याप्रमाणे मराठा आरक्षण उपसमितीची बैठक तातडीची बोलावली आहे. काल सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी झाली त्यावरती आता लगेचच मुख्यमंत्री ऍक्शन मोडमध्ये आलेत, आणि म्हणूनच मराठा आरक्षणासंदर्भात तातडीनं पावलं उचलण्यासाठी आणि तातडीची बैठक म्हणून काही संबंधित मंत्र्यांना या बैठकीसाठी आपले सगळे दौरे रद्द करून मुंबईमध्ये आज दुपारी 12:00-1:00 वाजेपर्यंत तातडीनं येण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत.